आता बघा मी एक भांडं घेतलेलं आहे पीठ मळण्यासाठी। आता यामध्ये आपण पहिल्यांदा कांदा घालून घेऊयात। हे दोन मी बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत। आता हे पूर्ण घालून घेऊयात आपण। जर तुम्हाला कांदा कमी आवडत असेल तर तुम्ही थोडासा घातला तरी चालेल। आता आपला कांदा घालून झालेला आहे। आता ही कोथिंबीर घालून घेऊयात। ही पण आपल्या आवडीनुसारच टाकायची कोथिंबीर। आता यामध्ये मी 1 वाटी पीठ घेतलेलं बेसनचं ते आपण घालून घेऊयात। पहिल्यांदा मी आता अर्धी वाटीच पीठ घातलेलं आहे। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात। अर्धा चमचा चटणी घालायची म्हणजे मिरची पूड। तुमची घरातली साधी चटणी घातली तरी चालेल। हा मी छोटा चमचा घेतलेला आहे। यातला अर्धा चमचा आपण खायचा सोडा घ्यायचा। आता मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे तो आपण सगळा घालून घ्यायचा। ही मी रेसिपी घरी खूप वेळा ट्राय केलेली आहे। सो जेव्हा मला त्यांच्यासारखी चव लागली तेव्हाच मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते। खूप छान चव लागते। बाहेरचे स्टॉलवाले कधीच रेसिपी सांगत नाहीत पण मी ती ट्राय करून बघितली। सो हे एक माझं इन्व्हेंशन होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवते मी। आता बघा मी पाणी घेतलेलं आहे। आता आपण पीठ मळूयात। पहिल्यांदा मी यामध्ये अर्धीच वाटी पीठ टाकलं होतं। आता ही राहिलेली अर्धी वाटी पण आपण यामध्ये घालून घेऊयात। बरोबर 1 वाटी पीठ लागतं या भजीसाठी। आता हे तुम्ही थंबनेलला बघितलं असेल, हा आहे पापड खार जो मी 1.5 चमचा घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालायचा। कारण मी एकदा स्टॉलवरती गेले होते भजी खायला। सो तिथे खूप छान मला भजी लागली पण त्यांनी काही रेसिपी सांगितली नाही। सो मी स्वतः घरी खूप वेळा ट्राय केली ही रेसिपी। आता मी पीठ मळून घेते। You've seen me try, you've seen me breathe, you've seen me fight the demons I face. You give me air when I can't breathe, when I can't bear to fight what's coming. You say don't surrender, I never. आता बघा हे माझं पीठ मळून झालेलं आहे। जास्त पातळ पण नाही मळायचं कारण हे आपल्याला 20 मिनिटं पीठ भिजवून ठेवायचं आहे। आता आपण हे पीठ झाकून ठेवूयात। आता बघा मी हे भजीचं पीठ झाकून ठेवते। आपण 20 मिनिटांनंतर उघडूयात। आता बघा 20 मिनिटं झालेलं आहे। आता मी झाकण काढते यावरचं। आता बघा पीठ छान असं भिजलेलं आहे। आता आपण याची भजी करून घेऊयात। आता बघा मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे। ही भजी आपण मंद आचेवर तळून घ्यायची, जास्त गरम तेलात तळायची नाही, नाहीतर त्याच्या आतलं पीठ शिजत नाही। आता आपलं तेल तापलेलं आहे। आता मी जरा गॅस बारीक करते। यामध्ये आपण पिठाचे छोटे छोटे गोळे टाकूयात। भजी बघा छान अशा फुललेल्या आहेत कारण आपण पीठ 20 मिनिटं भिजवून घेतलं होतं, त्यामुळे बघा छान फुलले आहेत आपल्या भजी। भजीच्या पिठामध्ये पापड खार घालताना जरा लक्ष ठेवायचं कारण ते पण खारट असतं पापड खार। त्यामुळे मीठ घालताना आपलं साधं मीठ जे आपण घालतो ते जरा कमी घालायचं जेणेकरून ते मॅच होईल। कमी आचेवरच तळून घ्यायच्या भजी। आता बघा मी सगळ्या भजी तळून घेतलेल्या आहेत। आता ही 1 वाटी पिठामध्ये ताटभर भजी झालेले आहेत बघा आपल्या। खूप होतात कारण हे जास्त फुललेले आहेत आणि तेल पण जास्त नाहीये, त्यामुळे खूप छान लागतात खायला। चला तर मग तुम्हाला ही मऊ लुसलुशीत कांदा भजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा।